हॅलो गाईज, आता मी तुम्हाला सुक्या वाकटीचा कालवण कसा करता ते दाखवणार आहे. हे सुकी वाकटी आहे, मी कट करून छोटे छोटे पीसेस करून घेतले. ते पहा असे. ओके, आणि ह्याला ना आपल्याला बरंच 4-5 पाण्याने धुत राहायचा, कारण की ह्याचे जे सिल्वर आहे ना, वरचा जो सिल्वर कलर बघा वाकटीचा, ते सारखा निघत राहतो. तर ते हे पूर्ण आपल्याला सिल्वर सिल्वर कलर आहे बघा असे, हे सर्व पूर्ण काढायचं आहे पहिले आपल्याला. हे मी आता पाणी ह्याचा फेकते आणि परत दुसरा पाणी आपल्याला ऍड करायचंय. हे असे ना 3-4 टाइम आपल्याला धुवून घ्यावं लागणार आहे, कारण नाहीतर ते कालवणामध्ये ना वरती असे सिल्वर सिल्वर कालवण दिसणार आपलं. म्हणून जितका धुतला तेवढा चांगला असणार आहे बघा, असा निघतच राहणार आहे बघा. दिसते तुम्हाला? परत पाणी ऍड करायचं, परत धुवायचं. म्हणजे हे आपल्याला 5-6 टाइम धुवायचं. आणि पहिल्या सुरुवातीला याला भिजतच ठेवायचं. आता हा भिजून एकदम नरम झालाय आपला ही वाकटी. आता परत मी 2 पाण्याने धुणार आहे. जितका धुणार तेवढा तुमचा निघतच राहणार, पण हे काढलं तर बरंच होणार, नाहीतर आपला कालवण एकदम सिल्वर सिल्वर सारखा वाटणार वरून. बस हे धुवून झालंय माझं. हे 3 वाकटी मी घेतलेली छोटी साईजची. आता फोडणीला आपल्याला लसूण आणि हा कोळी मसाला आहे आपला. आता वाटणमध्ये मी घेतला आहे छोटासा, म्हणजे से अबाउट एवढा तुकडा, म्हणजे खोबऱ्याचा घेतला आहे मी ह्याच्यात, ओला खोबरा. आणि एक टमॅटो ऍड केलाय त्याच्यामध्ये, थोडा सुका धने, थोडीशी जिरे, थोडासा एकदम बडीसोप टाकायचा आहे, म्हणजे 1/4 टेबलस्पून. आणि त्याच्यामध्ये हळद पावडर आणि संकेश्वरी आणि बेडकी दोन्ही मिरची मी ऍड केली ह्याच्यामध्ये, म्हणजे दोन्ही 4-4 घ्यायचे आपल्याला. ओके, आणि तिखटसाठी मग मी 2 हिरवी मिरची ऍड केली ह्याच्यामध्ये, आणि आपला थोडासा कोळी मसाला पण ह्याच्यात ऍड केलाय वाटणामध्ये. ओके, आणि फोडणीला आता आपल्याला लागेल लसूण आणि हा कोळी मसाला. ओके, आता आपण स्टार्ट करूया. आणि तेल बस.